फ्रेंड्स, मी आलेली आहे पुण्यामध्ये आणि कालच येणार होते. माझं एक काम आहे, त्यासाठी मी आले पुण्याला आणि ते क्लोर सेंटरला आले. बट मी खूप लवकर पोचले. मी सकाळी 6-6:30च्या बसने निघाले आणि आता वाजलेत 9. तर मी खूप लवकर पोचले येऊन. तर आता मी करू काय, हा मोठा प्रश्न पडला आहे मला. तर 10ला इंटरव्ह्यू टायमिंग होता आणि ॲक्च्युली ते शॉप्ससुद्धा सगळे बंद आहेत. जर आपण विंडो शॉपिंग करावे म्हटलं तर तेही नाही करू शकत. बट हा एरिया माझ्या खूप जवळचा आहे. मी ते शॉपिंगला यायचो ज्यावेळेला आम्ही पुण्यात राहायचो, ज्यावेळेला मी पुण्यात शिकायला होते त्यावेळेला. आणि आज मी एका फ्रेंडलासुद्धा भेटेन, बघूया कसं कसं जमतं आहे. तर ती खूप जुनी फ्रेंड आहे माझी. जसं मी पुण्यामध्ये लागले 2013पासूनची मैत्रीण आहे आमची. तर पुढच्या वर्षी 10 वर्ष पूर्ण होतील आमच्या फ्रेंडशिपला. तर बघूया काय काय करता येईल. तर तुम्ही माझ्यासोबत राहा, कारण मला खूप असं एकटं वाटतं. तर खूप दिवसांनी आले, एकतर एकटी आले, त्यात आरुताईंना घरी सोडलं आहे, त्यामुळे कुठेच मन लागेना झालं. तर आता मी पटकन माझं काम करेन आणि मी पटकन जाईन घरी. ट्राय तर तेच करेन. बघा सगळंच क्लोज आहे. एका ठिकाणी बस स्टॉपवर मी बसले. ऊन भयानक लागतं आहे. 9च वाजलेत, खरं ऊन असं लागतंय ना चपचपचप. इकडं तिकडे फिरण्यापेक्षा बसलेलं बरं. काहीतरी असतं वाचायला, बुक वगैरे सोबत. तर मॅगझिन वगैरे पण नाही आहे इथे कुठे मिळत आहे. मीन्स पाहिले मी तर न्यूजपेपरचे स्टॉल आहेत. बट न्यूजपेपर घेऊन कसं वाचणं थोडं अवघड जातं ना, ते होल्ड करण्याचाच वेळ. तर मॅगझिन वगैरे असलं की छोटंसं आपलं कॉम्पॅक्ट पडतं आणि छान वाटतं. तर काय मी वेट करेन 10 वाजण्याचा इथे बसून. आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि माझं काय झाली गंमत तुम्हाला मी घरी गेल्यावर सांगेन. पण आता पुण्यात आली आहे तर मग इथं कॅम्पमध्ये आले आहे. स्पेशली इथला बर्गर मला खूप आवडतो. तर तिकडे चाललो आहे आपण. चला मग आता तुम्हाला मी दाखवते इथला बर्गर कसा असतो. परत रिटर्न व्हायला. काय काय झालं काय काय तुम्हाला घरी गेल्यावर सांगेन. खूप ऊन लागतं आहे, खूप ऊन लागतं आहे. आणि मी MG रोडपासून स्वारगेटपर्यंत चालत आले. तर का आले ते सुद्धा घरी गेल्यावर सांगते. आणि असं शूट करायला होत नाही तर चपचप ऊन लागतं आहे खरंच. हे बघा कसलं ऊन आहे, बापरे. करपून जाईन मी यामध्ये आता. तर आता चला मी चालले आता स्वारगेटला. जवळच आला आहे, 1 किलोमीटर राहिले, अजून 1 किलोमीटर. आणि मग आता मी तुम्हाला बसमध्ये बसल्यावर सांगते की मी बसमध्ये बसली आहे. अँड देन ऑल द वे टू वाई. चलो दिवसांनी आले पुण्याला. बट गुगल मॅप्सच्या साह्याने मी चालली आहे, थांबली मी. मोठ्याने म्हण.
फ्रेंड्स, व्हिडिओ इथेच संपवते आणि काय काय घडलं याचा वेगळा व्हिडिओ मी बनवून अपलोड करेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.